वसमत येथील तलाठी कार्यालयात तलाठ्यांच्या डोळ्यात मिरचीपूड टाकून चाकूने भुसकून खून करण्यात आला होता. या घटनेच्या निषेधार्थ महाराष्ट्र राज्य तहसीलदार आणि नायब तहसीलदार संघटना छत्रपती संभाजीनगर महसूल विभागाकडून आज कामबंद आंदोलन करण्यात आले होते. वसमत तालुक्यातील तलाठी कार्यालयात फेरफार प्रलंबित ठेवल्याच्या कारणावरून तलाठ्याच्या डोळ्यात मिरचीपूड टाकून चाकूने भोसकून खून केल्याची घटना बुधवारी दुपारच्या सुमारास घडली होती. या घटनेने महसूल विभागात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून या घटनेत मृत्यूमुखी पडलेले तलाठी संतोष पवार यांना महाराष्ट्र राज्य तहसीलदार आणि नायब तहसीलदार संघटना छत्रपती संभाजीनगर महसूल विभागाकडून श्रद्धांजली अर्पण करून कामबंद आंदोलन करण्यात आले. कामबंद आंदोलनाच्या आधी विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांच्यामार्फत मुख्यमंत्री, महसूल मंत्री, गृहमंत्री तथा उपमुख्यमंत्री, विभागीय आयुक्त आणि सर्व जिल्हाधिकारी यांच्या नावे असलेले निवेदन देण्यात आले. कालची संतोष पवार यांची हत्या ही घटना महाराष्ट्राला अत्यंत दुर्दैवी आहे. राज्य शासनातील अत्यंत महत्त्वाचा तलाठी या संघटना घटक आहे. ते काम करत असताना एका खातेदाराने येऊन त्यांचा खुनी हल्ला केला आणि त्यामध्ये त्यांचा जीव गेला. खऱ्या अर्थानं त्यांच्याकडे कुठलंही काम प्रलंबित नसताना त्यांचा हल्ला झाला आणि खून केला गेला यासाठी संपूर्ण राज्यातील महसूल यंत्रणा आणि राज्य सरकारी कर्मचारी हादरून गेलेले आहेत. ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे. या घटनेचा आम्ही सर्व राज्य सरकारी कर्मचारी तीव्र निषेध करतो. आज आम्ही सर्व संघटनांच्या वतीने, ज्यामध्ये तलाठी संघटना, महसूल संघटना, राज्य सरकारी कर्मचारी संघटना, नायब तहसीलदार, तहसीलदार, जिल्हाधिकारी, सर्व संघटनांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे. संबंधित व्यक्तीविरुद्ध कडक कारवाई व्हावी अशी आमची मागणी आहे. जेणेकरून राज्यातील अशा घटना जर घडल्या तर प्रशासन व्यवस्था ठप्प पडू शकते आणि हे जर होऊ द्यायचं नसेल तर सरकारने तातडीने कारवाई करणं गरजेचं आहे. आज काम बंद आंदोलनाचा इशारा दिला आहे. आज आम्ही काम बंद आंदोलनाचा इशारा दिलेला आहे आणि जर राज्य सरकारने यामध्ये योग्य ती दखल घेतली नाही तर राज्यातील 17 लाख कर्मचारी या संपामध्ये सहभागी होतील असा निर्णयसुद्धा घेण्यात आलेला आहे. काय सांगा सर, वारंवार